काय म्हणतो? गेल्या वेळची हळद ती शेण लावून ठेवतात ती. हा ती लावूची हा. अळी बिळी घालूची आहेत, कणगे वगैरे लावूची आहेत थोडेसे आहेत ती. मग आता दाखव म्हटलं. ह्या पुष्पा झोपेत ना आतासा उठता, वाजले 3 आणि झोपेत ना बघा आतासा उठता. ते का व्हायरलच करून टाकले का? जाम कमेंट पडतात आता. हा ते का व्हायरलच करून टाकले का? व्हायरलच करते वाई जरा पुणग्याच्या पेक्षा एकाच करून टाकते. मग चल डोळे बडबडीत केल्यानं झोपेत ना उठान. जरा मेमरी कार्डाचं बघ बाबा, नाहीतर हवा आता मस्त. गाडी चालू नाही त्या का मी काय करू आता? काय पुणग्याची रेसिपी घेतलं की नाही? माद्यानी टोपली उचल फक्त तिच्यात. पुणग्याची रेसिपी नको रे बाबा, पुष्पाची दाखवूयात. ही कोणाची तरी पुष्पा काय येतात तांगाड. पुष्पा काय येत नाही, पुष्पा बोलत नाही. तुम्ही रेकॉर्ड करता म्हणून त्याने मौन व्रत धरलं. पाऊस काय म्हणता? पाऊस काय म्हणता? आता जाता येता पेंट घातलंय मेल्या भिजली मगाशी. उचलीत पण नाही काय माणसं ती. गो कशी देशी मी कशी तरी आता या तोंड आ करून बघते हे वाईट जरा घ्यायचं आता ना. चला लवकर जाऊया. हो लवकर घेऊन ये, ड्रामावर हळद म्हणून सांगू ते का. आणि यायचं झालं घे पिशे पडता कशी. तर नमस्कार मित्रांनो, तर दुपारचे आता 3 वाजलेत आणि आम्ही चाललो आग्रात हळद लावूची आहे. हळद म्हणजे बाकीची अळी वगैरे घालूची आहेत ती म्हटलं लावूया. डोक्यावर माझ्या कारला भाताची आणि एका हातात कणगे ह्याची कणसांची कारला म्हणजे नाचण्याची. तर अशी घेऊन चाललो आहे मी आग्रात चाललो. आई आणि पुढे गेली गोवर वगैरे घेऊन. तर हळद लावूची आहे. तर चला तुम्ही पण चला आणि बघूया हळद कशी लावतात ती. तुम्ही बघा कशी लावता होती आम्ही हळद. बोला काय सुधरत नाही, हात सुटत इलो पिशी येतो. दुपारचे 1:30 ते 2:30 वाजेपर्यंत व्हिडिओ टाकता विनू तिकडनं एडिट करून मुंबईवरनं. आणि मी अकडे व्हिडिओ बनवित असते. असं आमच्या दोघांचं कार्यक्रम चालू असता कायम. आणि आताशे बस नसल्या कारणानं आमची कार्डा जरा लेट होतात माझ्याकडनं, कारण बस नाहीत आता पावसात बंद तिकडनं जाणारी मुंबई. त्यामुळे गोंधळ जरा थोडंफार. तर बघूया, प्रयत्न चालू आमचं काय नाही काय. कारण एडिटिंग मास्तर मुंबईकच धमाक झाला. पाण्याचा आवाज बघा काय घेतला तू. कोपरून आंघरून झालो आणि आता सारखं करून वाफो करूचो हळद लावूसाठी. जास्त नाही हळद तरी थोडीचा. आणि इकडे बघा सगळा नांगरून झाला, एकच कोपरं रोवलं बघा. हे शेण लावून ठेवलेले होते ते ना, आणि पिंक्यान दिलं ते कसे पोकी
आपल्या पाठीमागे करलाच नाही तुझं खडे त्याचे काय आहे पुढे पुढे जाऊन टाका पुढे जाऊन टाका रवत नाही चांगले तकडे की जरा ते सांगतात तकडे कपडे नको कपडे माझ्या तकडनं आता हरली जाणार दोन खडकांची सामने तशीच घेता दोनच बोलचे हां दोन बस अशी तीन गेला ते एकाच कण गेला झाले आणि बाकीचे बाकी काय हो म्हणजे दोन झाले ना हां अजून पुढे राहा अजून पुढे राहा लाव तकडे तर मित्रांनो यो नाचणं आणि गोबर आहे नाचण्याचं कुंदू पातळ झाली लय घन लावता पातळ कर जरा मग बरोबर आहे होतो मस्त काढू हो तर मित्रांनो हळद लावून झाली आणि इकडे आता कणगे कंताव गेल्या वर्षी लावलेले रुजले ते लावूचे दुसरीकडे ह्याच्यातच ठेवा जगती ना तर हे गेल्या वर्षी लावलेले होते आणि थंय रुजलेले रवलेल्यातले आणि ते आता पुन्हा इकडे एकासाठी लावूचे होत कॉम इलेले की आता कणगे लावता दोन या मागात हळद लावून झाली आणि इकडचे आता कणगे लावणार
मित्रांनो नांगरून वगैरे झाला, हळद लावून झाली, कणगे पण झाले लावून. आणि आता पाऊस इलो, 2 कोपरे होते ते उकळून झाले, म्हणजे आग्रातली उकळ पूर्ण झाली. ही बघा. आणि बाकीची घरात गेली सगळी. मी ट्रॅक्टर थंड होऊसाठी जरा थांबलं आहे. पाऊस येतात जोरात. हो बघा, जोरात केलं पावसान. नशिबादी हळद बिजत लावून झाली त्यामुळे आधी बरा आला. आधी नाहीतर गोंधळत होतो, चिकचिकीत करणार होतो. आधीच एक चिकचिकीत होता, त्यामुळे म्हटला लावून आधी झाली तोपर्यंत थांबलेलो आहे. तर मित्रांनो बाकी काय म्हणतास, बरे आस ना? पाऊस येता आधी बिजा कोताला आधी मरणाचा. तर बाकी आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कळवा. रिप्लाय देतलं आहे मी, वेळ मिळालो तर. माझी वाताशी कामं त्यामुळे समजून घ्यावा जरा, नाहीतर माणसा काय तो बाबलो मला काय 5 मिनटं पण वेळ नसता की रिप्लाय देव, असा कोणी म्हणा नको. त्यामुळे आताशी गडबड आहे जरा पावसाची नाही शेतीची माझ्या गडबड आहे. नाही तर माणसा पावसाची गडबड, पावसाची चालूच आहे पण शेतीची गडबड आहे. त्यामुळे जरा गोंधळ होते रिप्लाय देऊ. आणि तो मुंबईत माणूस आहे तो त्याका वेळ नाही, त्याची कामं आता तशी. त्याचं एक एक इरड जाता त्याची, या करू एडिट करू, यामुळे त्याका काय वेळच नसता. तर बाकी काय म्हणतात, बरे आहेत ना? हो बघा याचा काय चालला आता बघा पावसाचा. माका ट्रॅक्टर थंड व्हायचा का प्लॅस्टिक बांधता येत नाही ना, नाही ते चिकटन राहायचा म्हणून वाईट थांबलोय. आता बांधते आधी. तर चला बाकी हळद थांबाया. बाय बाय.